खालीलपैकी कोणती विधाने असत्य असणारी आहेत? तर आपल्याला असत्य असणारी विधानं शोधायचीत. अ ब क 3 विधानं दिलीत. विधान आहे 10व्या पंचवार्षिक योजनेमध्ये मुख्य भर हा विकेंद्रित नियोजनावर देण्यात आला, म्हणजे विकेंद्रीकरण करायचं, डिसेंट्रलायझेशन. तर विधान असं सांगितलेलं आहे. ब या दरम्यान 84व्या घटनादुरुस्तीने 21 कलम राज्यघटनेत जोडण्यात आले. आणि क या दरम्यान राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना सुरू करण्यात आली. तर इथं ऑलमोस्ट सगळे विधानं ही 10व्या पंचवार्षिक योजनेशी संबंधित आहेत. तर जे विधान आहे ना तर ते बरोबर आहे. 10व्या पंचवार्षिक योजनेमध्येच त्याचा जे मुख्य उद्देश होता किंवा मुख्य भर हा विकेंद्रित नियोजनावरती दिला होता. म्हणजे अगदी पीपल्स प्लॅन म्हणून त्याला ओळखलं जात होतं की लोकांसाठीच बनवायचं आहे, विकेंद्रीकरण ठेवायचं आहे. तर अविधान सत्य आहे. आपल्याला इथं असत्य असणारी शोधायची, म्हणजे असत्य किंवा अयोग्य विधानं शोधायची. तर अविधान आपलं सत्य आहे. ब या दरम्यान 84व्या घटनादुरुस्तीने 21 कलम राज्यघटनेत जोडण्यात आले. तर आत्ताच आपण बघितलं 84वी घटनादुरुस्ती जी झाली होती तर ती 9व्या पंचवार्षिक योजनेमध्ये झालेली आहे. आणि त्या दरम्यान 3 नवीन राज्य ॲड झालेत. एक म्हणजे छत्तीसगड, त्यानंतर उत्तराखंड आणि झारखंड. ठीक आहे. तर 84व्या घटनादुरुस्तीमुळे 21 राज्यघटनेत जोडलं गेलं का? तर नाही. तर 21 हे 86व्या घटनादुरुस्तीने ॲड करण्यात आलं. 21 हे कशाशी संबंधित आहे? तर आपल्याला कोर पॉलिटीमध्ये भरपूर वेळेस क्वेश्चन आलेला आहे की 21 हे कलम कशाशी संबंधित आहे. तर माझा तुम्हाला अगदी सिंपल होमवर्क आहे की कलम 21 बद्दल तुमच्याकडे जेवढं काही नॉलेज आहे, स्वतःकडे नॉलेज असलेलं, तर ते तुम्ही कमेंट करून कळवा. ठीक आहे. शिक्षणाशी संबंधित आहे, आपल्याला अभ्यासाशी संबंधित आहे. तर म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती पाहिजे 21 कलम हे काय सांगत आहे. तर तुम्ही गुगल वगैरे करू नका किंवा नोट्स चेक करू नका. तुम्हाला जे माहिती आहे तर त्याबद्दल तुम्ही कमेंट करून कळवा. ठीक आहे. त्यानंतर क विधान जे आहे ना तर या दरम्यान राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना सुरू करण्यात आली. तर हे विधान पण योग्यच आहे. आपली जी सध्याची मनरेगा म्हणून आपण ज्याला ओळखतो तर ती योजना ही राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच नरेगा किंवा त्याला नॅशनल रूरल एम्पॉवरमेंट गॅरंटी स्कीम म्हणून ओळखलं जातं. तर ही योजना ही या 10व्याच पंचवार्षिक योजनेचा एक भाग आहे. तर क विधान सत्य आहे, अविधान सत्य आहे. आपल्याला असत्य असणारी शोधायची होती. तर फक्त ब किंवा पर्याय क्रमांक 3 हे या क्वेश्चनचा आन्सर राहील. ठीक आहे. हे जे नरेगा आहे तर त्याच्यासाठीचा कायदा 2005 मध्ये संमत करण्यात आला होता. 2 फेब्रुवारी 2006 पासून नरेगा सुरू करण्यात आली, म्हणजेच नॅशनल रूरल एम्पॉवरमेंट गॅरंटी स्कीम. ठीक आहे. आणि नंतर याला महात्मा गांधी असं पुढं नाव जोडण्यात आलं. म्हणजे 2009च्या गांधी जयंतीला म्हणजे 2 ऑक्टोबर 2009 रोजी महात्मा गांधी नॅशनल रूरल एम्पॉवरमेंट गॅरंटी स्कीम म्हणून याला ओळखलं जातं. तर ही योजना ही 10व्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरू करण्यात आली होती. 10वी पंचवार्षिक योजना त्याचा कालखंड होता 1 एप्रिल 2002 पासून ते 31 मार्च 2007 पर्यंत. ठीक आहे. आणि ह्या योजनेला एक ऑफिशियल नाव आहे, ते पण आपल्याला माहिती पाहिजे. तर शिक्षण योजना म्हणून ह्या योजनेला ओळखलं जातं. म्हणजे 10वी पंचवार्षिक योजना ही शिक्षण योजना म्हणून ओळखली जाते. तर हा पॉईंट सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे आपण आणखीन एक इंटरेस्टिंग क्वेश्चन बघू. विजन स्टडी स्मार्ट विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट लर्निंग प्लॅटफॉर्म, महाराष्ट्रातील सर्वात विश्वसनीय ई लर्निंग युजर फ्रेंडली प्लॅटफॉर्म जो दर्जेदार शिक्षणाचा अनुभव देतो. विजन स्टडी. म्हणूनच वेळ न वाया घालवता आजच प्रवेश घ्या आणि तुमच्या स्वप्नातील सरकारी नोकरीच्या एक पाऊल जवळ जा, तेही अगदी माफक दरामध्ये. तर वाट कशाची पाहताय? एक उज्ज्वल भविष्य तुमच्या समोर आहे. आम्ही प्रवेश घेतलाय, तुम्हीही घ्या. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या. विजिट www.visionstudy.in. हो, स्वप्न पूर्ण होतात.